नमस्कार. जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वातावरण बदललं की विविध प्रकारचे आजार आपल्याला होत असतात. त्यामध्ये सर्वात कॉमन जो आजार आहे तो आहे सर्दी खोकला होणं आणि लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना हा त्रास कधी ना कधी होत असतो. त्यामध्येच ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांना वारंवार सर्दी होणं खोकला होणं हे जे आजार आहेत ते होत असतात आणि यासाठी आपल्याला औषध उपचार जरी दवाखान्यामध्ये जाऊन केला तरी याचा जो त्रास आहे तो होतच असतो. परंतु आज तुम्हाला मी असा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे, याने अगदी 3 मिनिटांमध्ये तुमचा जो खोकला आहे तो पूर्णपणे थांबून जातो आणि 3 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर वारंवार होणारी सर्दी खोकला जी आहे ते पूर्णपणे नाहीशी होते. खोकल्याचे जे आहेत ते मुख्यतः 2 प्रकार आहेत. एक तर असतो कोरडा खोकला आणि दुसरा असतो ओला खोकला, म्हणजे कप पडणारा खोकला असतो. तर कोरड्या खोकल्यामध्ये काय असतं तर तुमच्या घशाला इन्फेक्शन झालेलं असतं आणि त्यामुळं घशामध्ये तडतड करतं आणि त्यामुळं खोकला येत असतो. दुसरा जो प्रकार आहे ओला खोकला, यामध्ये तुमच्या छातीमध्ये कफ झालेला असतो आणि हा छातीमध्ये झालेला कफ आपलं शरीर जे आहे ते बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतं, ज्यालाच आपण खोकला येतो असं म्हणत असतो. कोरड्या खोकलेल्याच काही ठिकाणी पडजीप पडली असं सुद्धा म्हटलं जातं. आता यातमधला कुठलाही प्रकार असेल तर वेगवेगळ्या प्रकारासाठी दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला वेगवेगळे औषधे घ्यावे लागतात. म्हणजे कोरड्या खोकल्यासाठी वेगळं औषध असतं आणि ओल्या खोकल्यासाठी वेगळं औषध असतं आणि या औषधामध्ये गुंगी आणणारे केमिकल्स असतात, ज्यामुळे तुम्हाला झोपसुद्धा लागते आणि शरीरावर सुद्धा त्याचे घातक परिणाम होतात. आणि जरी हे औषध घेतलं तरी 7-8 दिवस जो आहे तो खोकला तुमचा चालूच असतो. परंतु आता हे तुम्हाला सर्व काही करायची गरज नाही. तुम्हाला कुठलाही खोकला असू दे, फक्त ही जी तुम्हाला 2-3 पानं दिसत आहेत ही 2-3 पानं चावून खायची आहेत आणि त्याचा रस जो आहे तो हळूहळू गिळायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो अगदी 4 वर्षाच्या मुलापासून पुढे सर्वांना करता येतो. खोकला आणि कफ वारंवार होणारी सर्दी घालवण्यासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. तुम्ही खाल्ल्याबरोबर तुमचा खोकला जो आहे तो थांबून जातो. तर ही जी पानं तुम्हाला दिसत आहेत ती बोरीची पानं आहेत. बोर सगळ्यांना माहिती आहे. बोरीचं झाड, बोरीचे फळं आपण खात असतो. ज्या बोरीची पानं आहेत ती चवीला थोडीशी तुरट असतात. घशामध्ये इन्फेक्शन खरदी खोकला या आजारावर अतिशय उत्तम आहे ती बोरीची पानं. त्याला हिंदीमध्ये बैर असं म्हणतात, तर इंग्लिशमध्ये जिजॅपस आणि शास्त्रीय नाव आहे याचं जिजॅपस जुजुबा आणि आयुर्वेदाच्या दृष्टीनं अतिशय उत्तम आहे. तुम्हाला खोकला असेल सर्दी असेल छातीमध्ये कफ झालेला असेल तर 3 ते 4 पानं याची घ्यायची आहेत. गावठी बोर असेल किंवा लागवड केलेली बोर असेल तर दोन्हीपैकी कुठलीही बोर तुम्हाला चालेल. 3 ते 4 पानं घ्यायची आहेत आणि ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तोंडामध्ये टाकून हळूहळू चावून हळूहळू त्याचा रस गिळत राहायचा आहे. हे करता क्षणीच तुमचा जो खोकला आहे तो पूर्णपणे थांबून जातो आणि हा उपाय दिवसातून 2 वेळेस करायचा. सकाळी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा. जर तुम्ही उपाशापोटी हा उपाय केला सकाळी उठल्याबरोबर तर सर्वोत्तम असतं, पण शक्य नसेल तर तुम्ही कधीही करू शकता. आणि संध्याकाळी 1 वेळेस हा उपाय करायचा आहे. झोपण्याच्या आधी कधीही करू शकता, जेवणाच्या आधी जेवणाच्या नंतर कधीही करू शकता. असं फक्त 3 दिवस करायचं आहे. हे केल्याने वारंवार होणारी सर्दी खोकला छातीमधला कफ या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात. घशामध्ये झालेले इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे थांबून जातं. हा उपाय अगदी मोफत आहे. याला 1ही रुपया खर्च लागत नाही. तुम्ही करून बघा. करता क्षणीच तुमचा जो खोकला आहे तो थांबलेला तुम्हाला दिसून येईल. अतिशय उपयुक्त उपाय आहे. शंका न घेता हा साधा उपाय तुम्ही करून बघा. यानंतर तुम्हाला कधीही खोकला झाला तर तुम्ही खोकल्याचं औषध घेणार नाही, तर ही बोरीची पानं तुम्ही अवश्य खाल याची मला खात्री आहे. कारण यामुळं अतिशय उत्तमरित्या गुण येतो. सर्दी खोकला जुनाट असेल तरी कधी कधी काही जणांना इतकी उबळ येते खोकल्याची की त्यामुळं झोपसुद्धा लागत नाही, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये उबळ येत असते. तर हे सर्व या पानाने थांबून जातं. तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.